नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मिरची आणि कच्ची कैरीचा ठेचा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या 100 ग्रॅम मिरच्या अशा प्रकारे होत्या आणि त्याचे छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेले आहेत। आणि या तिखटवाल्या मिरच्या आहेत बघा, हे जे पण मी छोटे छोटे तुकडे केले ते अशा पद्धतीच्या मिरच्या आहेत। आता तुम्ही तिखटाप्रमाणे घ्या, तुम्हाला कशा लागतात तशा। पोपटी घेतल्या तरी पण त्याच्यामध्ये थोड्या तरी ह्या असाव्यात, तर त्याची चव वेगळी लागते। त्यासाठी बघा 1.5 गड्डी लसूण घेतलेला आहे। कधी पण ठेचा चटणी असेल ना तर त्याला लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त असावं, म्हणजे चवीला छान लागतं। आता एक कच्ची कैरी घेतलेली आहे बघा, अशा प्रकारे आहे। आता ह्यातले आपल्याला अर्धीच वापरायचे, पूर्ण नाही। ह्याचं काय करणार आहे, मी साल काढणार आहे आणि थोडीशी मी खिसून घेणार आहे। तोपर्यंत आपण मिरच्या भाजून घेऊया। लोखंडाचा तवा ठेवलाय बघा गरम करायला, त्याच्यामध्ये आपण ह्या मिरच्या टाकून घेऊया। पोपटी कलरच्या आणि तिखटवाल्या दोन्ही पण मी टाकून घेतलेल्या आहे। गॅस आहे आपला मीडियम गॅसवर आपल्याला ह्याला डाग पडस्तोवर आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे। मिरच्या बघा अशा डाग पडस्तोवर मी भाजून घेतलेले आहेत, असे डाग पडले पाहिजे चांगले। आणि गॅस आहे मीडियम। आता त्यामध्ये टाकणार आहे लसूण। गॅस आता मी बंद करणार आहे आणि ह्याच्यामध्ये 1 मिनिटभर फक्त मी परतून घेणार आहे। परतून घेतलेलं आहे बघा, असं थोडे लसणाला डाग पडलेले आहेत। आता हे मी काढून घेते। कैरी बघा मी खिसून घेतलेली आहे आणि अर्धी कैरी घेतलेली आहे, त्याची साल काढली आणि अशी खिसून घेतलेली आहे बारीक एकदम। खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता हे मिरच्या आणि पहिला लसूण टाकून घेऊया आणि ह्याला पहिला आपण हलकंसं कुटून घेऊया। हलकंसं बघा मी कुटून घेतलेलं आहे। त्यात टाकणार आहे छोटा अर्धा चमचा जिरं काय केलेलं आहे, थोडंसं मी ह्याला हलकंसं गरम केलेलं आहे। जास्त असं भाजायचं नाही, हलकंसं गरम करायचं। आता त्यात टाकायची आपल्याला ही कच्ची कैरी। आता ही जास्त आंबट होती म्हणून मी अर्धीच घेतलेली आहे। जर तुमची दुसरी कुठली असेल कैरी आंबट जास्त नसेल तर पूर्ण जरी घेतली तरी चालेल, आवडीप्रमाणे घ्या, म्हणजे किती तुम्ही आंबट खाऊ शकता त्याप्रमाणे। आता ह्याच्यात टाकणार आहे ही कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं। आता हे सगळं आपल्याला कुटून घ्यायचं आहे। कुटून घेतलेलं आहे बघा, अशा पद्धतीत कुटून घ्यायचं। जर तुम्हाला जर असं म्हणजे खलबत्ता वगैरे नसेल तर मिक्सरला करायचं बंद चालू। आणि तुम्हाला ह्यात अजून एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये शेंगदाणे चांगले भाजायचे, त्याची थोडी साल काढायची जेवढे निघते तेवढे, आणि ती पण ह्याच्यावर थोडंसं कुटून घ्यायचं। ह्यातच कुटायचं, दुसरीकडे कुटायचं नाही, मग ते शेंगदाण्याच्या आतमध्ये बघा चव छान मुरते। किती मस्त झालाय बघा ठेचा। अशा पद्धतीत खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने मी ठेच्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत। कैरीच्या बी ठेच्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, पण ही जरूर करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।